अन्नपूर्णा चटपट मेजवानीच्या आजच्या रेसिपीत मी अनिता तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते। आज मी तुम्हाला पुदिना राईस करून दाखवणार आहे। चवीला अतिशय टेस्टी व नेहमीपेक्षा मसाले भातपेक्षा खूप असा छान पटकन होणारा अतिशय कमी साहित्यात। चला तर मग पाहूया ही आपली मस्त पुदिना राईसची रेसिपी। तुम्ही माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा माझी रेसिपी पाहत असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो लाईक व शेअर करायला विसरू नका। इथे कुकर ठेवला आहे। कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले, त्यामध्ये मी 1 चमचा आता जिरे घालून घेणार आहे। जिरे तळतळले की त्यामध्ये इथे मी 2 ग्लास तांदळासाठी 2.5 ग्लास पाणी वापरले। पाण्याला उकळी येऊन द्यायचे तोपर्यंत तांदूळ धुवून घेऊया। पाण्याला उकळी यायला लागली आता यामध्ये 1 छोटा अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे। आणि तांदूळ टाकून घ्यायचे। इथे मी लॉंग राईस वापरलेला आहे। मी नेहमी कोणत्याही भातासाठी लॉंग राईसच वापरते, तो कमी पॉलिश केलेला असतो त्यामुळे भाताची टेस्टही खूप छान लागते। मिक्स करून झाले झाकण लावून एकदम लो गॅसवर 10 मिनटं हा भात आपल्याला शिजून द्यायचा। इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये 1 वाटी पुदिना टाकून घ्यायचा आहे। पुदिन्यामध्ये 1 अख्खा पूर्ण लिंबू पिळून घ्यायचा आहे, त्यामुळे पुदिन्याचा रंग बदलणार नाही व एक राईसला आपल्या खूप छान टेस्ट येणार आहे। 1/2 चमचा मीठ घालायचं आहे, 1 चमचा पाणी घालायचं आहे आणि ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची। पाणी जास्त घालायचं नाही आहे। वाटून झाले छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची। आपला भातही शिजतोय। आता भातही तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता। आता एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे। इथे कढई तापली, कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। तेल तापले आता त्यामध्ये तेजपत्ता टाकून घ्यायचं। लवंग टाकायचे ते 3 ते 4, 3 ते 4 काळी मिरे टाकून घ्यायचे। दालचिनीचे 2 तुकडे टाकायचे। जिरे टाकायचे 1/2 चमचा। आपण भातात सुद्धा जिरे टाकलेले आहे। नंतर त्यामध्ये टाकायचे मिरची पेस्ट आणि कांदा टाकून घ्यायचा लगेच। कांदा थोडासा जाडसर असा मोठा चिरून घेतला आहे। कांदा लालसर रंगावर परतून घ्यायचा। कांदा लालसर झाला आहे, त्यामध्ये 1/2 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची। थोडंसं परतून घ्यायची तिला। हा भात खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो, तुम्ही हा नक्की करून पहा। माझ्या चॅनलवर अशा भरपूर अशा राईसच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे। आता गॅस यावेळेला थोडासा बारीक करायचा आहे। आपण जी पेस्ट केलेली आहे पुदिन्याची, ती पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची। आता ते खूप छान असा मस्त सुगंध येतो आहे। थोडीशी परतून घेतली की यामध्ये गरम मसाला टाकायचा। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये शिमला मिरची सुद्धा टाकू शकता।
पण मी खास फक्त पुदिना राईस हा केला, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात मी पुदिन्याचा वापर इथे केला आहे. हा भात खाण्यासुद्धा खूप छान टेस्ट लागतो. मी हा स्वतः पहिला करून पाहिला आहे आणि मगच ही रेसिपी मी तुम्हाला करून दाखवते. आता यामध्ये टाकायचे 1/2 चमचा तूप, आणि आता पुदिनाही चिरून घेतला आहे मी 1/2 वाटी. आपण इथे एकूण राईसला या 1.5 वाटी पुदिन्याचा वापर केला आहे. 1 वाटी पुदिना आपण हा वाटून घेतला आहे आणि 1/2 वाटी हा चिरून घेतला आहे. ते छान परतून झाले. आता यामध्ये आपण आपला शिजवलेला राईस टाकून घेऊया. टाकून घेतल्या राईस आहेत. आता हलक्या हातानं एकदम मिक्स करून घ्यायचे. छान असा दिसतोय तो, असा पुदिन्याचा छान असा घोंगमाट सुटला आहे पूर्ण, खूप सुंदर झाला आहे. असं छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेते, तुम्ही पाहू शकता तांदूळही छान असा मोकळा झालेला आहे. असंच हलक्या हाताने मिक्स केले मी. आता यामध्ये 1/2 चमचा मीठ टाकून घेते. मी राईस शिजतानीसुद्धा 1/2 चमचा मीठ टाकून घेतले होते. आत्ताही 1/2 चमचा मीठ टाकून घेतले. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. मी केलेले सर्व पदार्थ तुम्हाला कसे वाटतात हे माझ्या कमेंट बॉक्समध्ये रेसिपीच्या नक्की सांगा. असंच 5 मिनटं तरी शिजून द्यायचे. आपला राईस आता तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि राईस हा सर्व करायचा आहे. एवढं सगळं आपण कशासाठी करतो? पोटासाठी. तर ह्याच पोटासाठी हा मस्त राईस करून पहा. आणि हो, रेसिपी आवडली तर लाईक करायला व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नक्की करून पहा हा मस्त असा पुदिना राईस.